Hello dear friends, welcome to my channel. Today we are going to see English workshop of the lesson The Red-Headed League, and its first part is Mr. Wilson's story, and from that part which questions and answers are there that we are going to solve. Okay, now let us see question first. Find and write the descriptions of different people given in this story. तर ह्या स्टोरीमध्ये वेगवेगळे कॅरेक्टर्स जे दाखवलेले आहेत त्यांच्याविषयी माहिती दिलेली, तर त्या कॅरेक्टर्स विषयी आपल्याला इथं आन्सरमध्ये लिहायचं म्हणजे त्यांचं डिस्क्रिप्शन म्हणजे काय रे बाळांनो, तर वर्णन. पाहूयात आपण आन्सर. तर या स्टोरीमधलं फर्स्ट आणि बेस्ट कॅरेक्टर जर असेल कोणाचं, तर शेरलॉक होम्स एक डिटेक्टिव्ह आहे. तर त्याचं डिस्क्रिप्शन काय येणार आहे? द मोस्ट फेमस अँड पॉप्युलर प्रायव्हेट डिटेक्टिव्ह इन द वर्ल्ड डिटेक्टिव्ह स्टोरीज अँड नॉवेल्स. He is known for his keen observation, knowledge of many fields, and ability to make accurate guesses. आफ्टर दॅट नेक्स्ट कॅरेक्टर इज डॉक्टर वॅटसन. आणि हे सुद्धा महत्त्वाचं कॅरेक्टर आहे कारण यामुळेच आपल्याला ही सगळी स्टोरी कळते. डिटेक्टिव्ह शेरलॉक होम्स फ्रेंड अँड नॅरेटर ऑफ द स्टोरी, जे या स्टोरीचं वर्णन करतायत, नॅरेट्स करतायत त्या स्टोरीला, डॉक्टर वॅटसन. थर्ड आहे मिस्टर जॅबेज विल्सन. मिस्टर विल्सन वॉज अन एल्डरली विथ फायरी रेड हेअर. ही वॉज पॉन ब्रोकर. ज्यांच्याविषयी ही स्टोरी आहे, ही गोष्ट आहे, तर त्यातील जे मेन कॅरेक्टर आहे ते मिस्टर विल्सन, जॅबेज विल्सन. आफ्टर दॅट फोर्थ विन्सेंट स्पॉल्डिंग. ही वॉज मिस्टर विल्सन्स असिस्टंट हू ॲडवाइज मिस्टर विल्सन टू अप्लाय फॉर द जॉब इन द ॲडव्हर्टाइजमेंट. आफ्टर दॅट नेक्स्ट इज फिफ्थ मिस्टर एझेक हॉपकिन्स, an American millionaire who founded the Red-Headed League to help all the people with red hair. सिक्स्थ कॅरेक्टर आहे मिस्टर डंकन रॉस. ही वॉज अ रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ रेड हेडेड लीग हू गेव जॉब टू मिस्टर विल्सन. ही वॉज वन ऑफ द miscreants in the mystery case. Question number second. Present Mr. Wilson's story as it would be shown in a comic strip. In bracket, you may write the description of the picture in your mother tongue. Write the dialogue in English with the help of the story given here. Examples. आता स्टोरीमधून स्टोरी तयार केलेली. आता ही कॉमिक स्ट्रीप जर आपण पाहिलं, आता फर्स्ट फ्रेम 1 मध्ये काय म्हटलंय त्यांनी पहा, मिस्टर विल्सन्स शॉप. मिस्टर विल्सनचं जे शॉप आहे तिथं हे बोलणं झालंय. स्पॉल्डिंग टू विल्सन. स्पॉल्डिंग जो त्या विल्सनचा असिस्टंट होता काय म्हणतोय, विल यू टेक मी ॲज युअर असिस्टंट? क्वेश्चन मार्क. आय विल वर्क फॉर हाफ द वेजेस. तुम्ही मला तुमचं असिस्टंट म्हणून जॉईन करू शकतात का, किंवा मला निवडू शकतात का? आय विल वर्क फॉर हाफ द वेजेस. आणि मी अगदी अर्ध्या मजुरीवर किंवा अर्ध्या पगारावर तुमच्या इथं काम करेन. तर हे जे सेंटेन्स आहे बाळांनो, ते स्टोरीमध्ये कुठेही आलेलं नाही. म्हणून कदाचित सुरुवातीला असं झालं असेल, स्पॉल्डिंग विल्सनकडे त्याचं काम मागण्यासाठी आलेला असेल. असेच काही डिस्क्रिप्शन्स असेल, वर्णन असेल त्या स्टोरीमध्ये आलेलं, पण ते ॲक्च्युअली त्या स्टोरीमध्ये दिलेलं नाही आहे. असेच काही वाक्य आपल्याला इथं शोधायचे आहेत, म्हणजे समजून घ्यायचे आहेत आणि ही स्टोरी पुढे कंप्लीट करायची. आता त्यानंतर पहा नेक्स्ट फ्रेम 2 पहा, मिस्टर विल्सन्स शॉप. आणि जागा तीच आहे, मिस्टर विल्सनच्या शॉपमध्येच हे बोलणं चालू आहे. स्पॉल्डिंग म्हणतो, सर देअर इज नो वर्क हिअर. आय विल गो डाऊन टू द सेलर टू डेव्हलप माय फोटोज. आणि जेव्हा त्याला काम मिळालं, काम मिळाल्यानंतर तो मिस्टर विल्सनला म्हणतोय की आता इथं माझ्यासाठी काही काम नाही आहे, म्हणून मी खाली जाऊन सेलर, सेलर म्हणजे तळागाळामध्ये जाऊन मी माझे जे फोटोज आहेत ते काय करणार आहे, डेव्हलप करणार आहे. म्हणजे तो काय करणार आहे, तर जे फोटोचे निगेटिव्हज आहेत ते धुणार आहे एक प्रकारे. त्यानंतर फ्रेम 3 मध्ये काय म्हटलंय, आता हे वाक्य कुठेही आलेलं दिसलं नाही आपल्याला स्टोरीमध्ये. अशीच वाक्य आपल्याला तयार करायची आहेत. फ्रेम 3 मिस्टर विल्सन्स शॉप. जागा तीच आहे परत. आता स्पॉल्डिंग परत विल्सनला म्हणतोय, सर लुक ॲट धिस ॲड. इट इज फॉर रेड हेडेड पीपल. आणि स्पॉल्डिंगला जी पेपरात ॲड दिसलेली, ॲडव्हर्टाइजमेंट दिसलेली, तो आता मिस्टर विल्सनला दाखवतोय आणि म्हणतोय की ही कोणासाठी, तर रेड हेडेड पीपल. अशाच पद्धतीने आपल्याला ही स्टोरी डेव्हलप करायची. जी सेंटेन्सेस आपल्याला ह्या स्टोरीमध्ये आढळून आलेले नाही आहेत, पण ते ॲक्च्युअली झालेले आहेत. म्हणजे ॲक्च्युअली ते स्टोरीमध्ये घडू शकतात, असा विचार करून, असे इमॅजिनेशन करून आपल्याला स्टोरी डेव्हलप करायची आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन सेकंडचा आन्सर पाहूयात आपण. मी जिथे-जिथे स्टार केलेले आहेत, तिथे-तिथे ह्या फ्रेम चेंज होत जात आहेत. फ्रेम 4, फ्रेम 5 तुम्ही तिथे लिहू शकतात आणि त्यानंतर ठिकाणांची नावंसुद्धा मी दिलेली आहेत. मिस्टर विल्सन्स शॉप, स्पॉल्डिंग टू विल्सन. आता स्पॉल्डिंग विल्सनला म्हणतोय, "सर, व्हाय डोंट यू ट्राय फॉर धिस जॉब?" आता आपण तीच स्टोरी पुढे कंटिन्यू केलेली आहे. ॲडव्हर्टाइज दाखवल्यानंतर आता तो विल्सनला म्हणतोय, की "तुम्ही ह्या जॉबसाठी ट्राय का नाही करत? इट इज टू हेल्प द रेड हेड्स अँड द सॅलरी इज £4 अ वीक फॉर नॉमिनल सर्व्हिसेस." तर ह्या रेड हेडेड लोकांसाठीच फक्त ही सर्व्हिस असणार आहे आणि त्याचबरोबर £4ची सॅलरी एका आठवड्याला मिळणार आहे. अगदी नॉमिनल सर्व्हिससाठी. तर तुम्ही इथे ट्राय का नाही करत असं त्याला म्हणायचं. तर तेच आहे मिस्टर विल्सन शॉप स्पॉल्डिंग टू विल्सन, "सर, आय विल गो अलोंग विथ यू. लेट्स गिव्ह इट अ ट्राय." चला तर मग मी मी तुमच्याबरोबर येईल. आपण ट्राय करूयात ह्या सर्व्हिससाठी. ओके. ॲट फ्लीट स्ट्रीट, विल्सन टू स्पॉल्डिंग. "सी, स्ट्रीट इज फुल ऑफ रेड हेडेड पीपल. सो आय डोंट हॅव एनी चान्स टू गेट द जॉब. लेट्स गो ॲट होम ऑर शॉप." तर तो काय म्हणतोय पहा, विल्सन स्पॉल्डिंगला पहा, अगदी हा जो स्ट्रीट आहे, हा रस्ता रेड हेडेड पीपलने अगदी भरून गेला आहे आणि म्हणून आपल्याला काही चान्स मिळेल असं वाटत नाही. तर चला आपण घरी जाऊयात. ॲट फ्लीट स्ट्रीट, स्पॉल्डिंग परत आता विल्सनला म्हणतोय, "डोंट वरी सर, वी विल फाइंड आउट द वे टू गो इन ऑफिस थ्रू धिस क्राउड." ही पुश्ड विल्सन इनटू द ऑफिस. आणि स्पॉल्डिंग म्हणतो, की आपण बरोबर रस्ता काढू या गर्दीमधून सुद्धा आणि ऑफिसमध्ये जाऊयात. आणि अशाच पद्धतीने तो एक विल्सनला पुढे ढकलतोय किंवा नेतोय त्या गर्दीमधून. आता ऑफिसमध्ये जे काही डिस्कशन झाले, स्पॉल्डिंग टू विल्सन, "सी सर, वी आर इन टू द ऑफिस. आय थिंक यू विल गेट द जॉब. सो डोंट वरी अँड जस्ट आन्सर हिज क्वेश्चन्स कॉन्फिडंटली." आणि आता विल्सनला म्हणतोय स्पॉल्डिंग, की "पहा आपण अगदी ऑफिसात आलोय आणि म्हणून तुम्ही कॉन्फिडंटली त्या सगळ्या क्वेश्चन्सचे आन्सर्स द्या. तुम्हाला जॉब मिळणार आहे." आता नेक्स्ट फ्रेम आहे ॲट द ऑफिस. Mr. Duncan Ross to Wilson, "I am pleased with your confidence. I am glad to announce that you have got the job. You can join it from tomorrow." नेक्स्ट फ्रेममध्ये काय म्हटलंय पहा, "You will have to copy the Encyclopedia Britannica and timing will be from 10 AM to 2 PM." आणि डंकन रॉसने विल्सनला अगदी जॉब देऊनच टाकलाय आणि त्याचं टायमिंग वगैरे सांगितलंय. ॲट विल्सन्स शॉप आता काय स्पॉल्डिंग काय म्हणतोय विल्सनला पहा, "हाऊ इज युअर जॉब गोईंग?" आता जॉबलाही सुरुवात झालेली होती. आपण पाहिलं होतं की विल्सन रोज जॉबसाठी अगदी वेळेवर जातोय आणि येतोय. त्याच पद्धतीने पुढे स्पॉल्डिंगने विचारलंय, "कसा चालू आहे जॉब?" आता विल्सन म्हणतोय स्पॉल्डिंगला, "वेल, आय एम एन्जॉयिंग इट. मिस्टर रॉस इज व्हेरी मच पर्टिक्युलर अबाउट टायमिंग." नेक्स्ट फ्रेम आहे ॲट द ऑफिस. रॉस टू विल्सन, "हाऊ आर यू फाइंडिंग युअर वर्क? दिस इज युअर सॅलरी." विल्सन टू रॉस, "थँक यू सर." ॲट द शॉप, स्पॉल्डिंग टू विल्सन, "हाऊ आर यू सर अँड हाऊ इज युअर जॉब गोईंग?" विल्सन टू स्पॉल्डिंग, "I am really enjoying it now. Mr. Ross has stopped coming to the office." At Wilson's shop, Spaulding to Wilson, "Good morning, sir. What happened today? What? You did not go out?" काय म्हणता येतो, की आता तुम्हाला बाहेर जायचं नाही जॉबसाठी. विल्सन टू स्पॉल्डिंग, "द ऑफिस ऑफ लीग इज शट अँड लॉक. देअर इज अ नोट दॅट द लीग इज डिसॉल्व्ड." विल्सन टू हिमसेल्फ, "आय वॉन्ट टू नो व्हाय दे प्लेड दिस फ्रँक अपॉन मी. Sherlock Holmes will be the best person to solve this mystery. I will go to him." तर अशा पद्धतीने काय शेवट केलेला आहे स्टोरीचा. फर्स्ट पार्टमध्ये जेवढा भाग दिलेला आहे आणि त्याच्यात कोणकोणती सेंटेन्सेस येतील ते आपण सगळ्यात ॲड केलेले आहेत. तर विल्सन स्वतःशीच म्हणतो शेवटी, की शेरलॉक होम्स हे खूप चांगले डिटेक्टिव्ह आहेत, बेस्ट पर्सन आहे. ही जे काही मिस्ट्री आहे, गूढ आहे, तर ते सॉल्व्ह करायचं काम शेरलॉक होम्स करतील म्हणून मी त्यांच्याकडे जायला हवं, असं तो शेवटी म्हणतोय. तर अशा पद्धतीने ही स्टोरी आपण छान डेव्हलप केलेली आहे. तुम्ही व्यवस्थितपणे ती लिहून घ्यायची. क्वेश्चन नंबर 3 दिलाय पहा, "दिस इज अ स्टोरी विदिन अ स्टोरी. शो इट इन द डायग्राम. डॉक्टर वॅटसन स्टोरी, मिस्टर विल्सन स्टोरी." आता ही नावं आपल्याला डायग्राममध्ये दाखवायची आहेत. आता त्याचंही आन्सर पाहूयात. येलो पार्ट जो दिलेला आहे त्यात तुम्ही पाहू शकता, "द नॅरेटर ऑफ द स्टोरी इज डॉक्टर वॅटसन आणि मिस्टर विल्सन स्टोरी टोल्ड बाय डॉक्टर वॅटसन हू वॉज द फ्रेंड ऑफ द मिस्टर शेरलॉक होम्स." तर तुम्हाला या येलो स्ट्रीपमध्ये येलो कलरमध्ये तुम्ही फक्त एक एवढं वाक्य जरी लिहिलं तरी चालेल, डॉक्टर वॅटसन स्टोरी. आणि त्या स्टोरीमध्ये
कोणाची स्टोरी सांगितली जाते तर मिस्टर विल्सन स्टोरी आणि जे ग्रे कलरचं पार्ट आहे तिथं तुम्ही एवढं जरी सेंटेन्स लिहिलं मिस्टर विल्सन स्टोरी तरीही चालेल किंवा अशा पद्धतीने लिहिलं तरी चालेल. मिस्टर विल्सन टोल्ड अ प्रँक प्लेड बाय रेड हेडेड लीग अँड ही वॉन्टेड टू नो अबाउट mystery. Now let us see language study. Auxiliary be and have negatives. be ची जी रूपं आहेत am, is, or was, were जे काही असतील आणि have चे have, has, had. तर यांना निगेटिव्हजमध्ये कशा पद्धतीने दाखवलं जातं. The auxiliary verbs be and have form negatives without the help of do. डूचा उपयोग न करता बी आणि हॅवची जी निगेटिव्ह असतात ती दाखवली जातात. जसं आय एम नॉट गोईंग, शी वॉज नॉट स्लीपिंग, शी वॉजंट स्लीपिंग. वॉज नॉटचा वॉजंट केलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट फॉर्म तिथं केलेला आहे. हॅवचं जर पाहिलं तर आय हॅव नॉट सीन इट किंवा आय हॅवंट सीन इट. हॅव नॉटचा हॅवंट केला आहे. ही हॅज नॉट फिनिश्ड किंवा ही हॅझंट फिनिश्ड. हॅझंट म्हणजेच हॅज नॉट असा त्याचा अर्थ होतोय. नोट दॅट नॉट इज यूज विथ द फॉर्म ऑफ बी ऑर हॅव. विदाउट अ फॉर्म ऑफ बी ऑर हॅव द सेंटेन्स विल बी इनकरेक्ट. तर नोटमध्ये काय म्हटलंय, बीची रूपं किंवा हॅवची रूपं न वापरता तुम्ही जर डायरेक्टली नॉटचा उपयोग करत असाल तर ते सेंटेन्स इनकरेक्ट होईल, म्हणजे चुकीचं होईल. फॉर एक्झाम्पल आय एम नॉट गोईंग. आता ॲम हे बीचं फॉर्म जर आपण काढून घेतला तर आय नॉट गोईंग, तर हे सेंटेन्स चुकीचं ठरेल. तर अशा पद्धतीने जेव्हा निगेटिव्हज करायचे असतील बी आणि हॅवची जी रूपं आहेत त्यांचा उपयोग आपण करू शकतात. त्यानंतर मेन वर्ब बी अँड हॅव. मेन वर्ब विषयी काय म्हटलंय पहा. व्हेन बी अँड हॅव आर यूज ॲज मेन वर्ब्स डू इज नॉट नीडेड टू फॉर्म क्वेश्चन्स अँड निगेटिव्हज. विथ द मेन वर्ब हॅव ऑक्झिलरी डू कॅन बी यूज्ड. तर या सेंटेन्समध्ये काय म्हटलंय, बी आणि हॅवची जी रूपं आहेत ती जर आपण मेन वर्ब मुख्य क्रियापद म्हणून जर वापरत असू तर अशा वेळेस डू इज नॉट नीडेड टू फॉर्म क्वेश्चन्स अँड निगेटिव्हज. तर डूचा उपयोग आपण क्वेश्चन्स तयार करण्यासाठी किंवा निगेटिव्ह तयार करण्यासाठी करत नाहीत. विथ द मेन वर्ब हॅव ऑक्झिलरी डू कॅन बी यूज. परंतु हॅवचंही तसंच आहे, पण मेन वर्ब हॅव सोबत आपण काही वेळेस डूचा उपयोग करू शकतो. फॉर एक्झाम्पल पाहिलं तर बीची रूपं पाहिली तर आपण आर यू हंग्री, तर आर हे बीचं रूप आहे. त्यानंतर व्हाय इज ही सो सॅड, तो एवढा दुःखी का आहे, तर इज हा तिथं यूज केलेला आहे. त्यानंतर हॅवचं पाहिलं तर हॅव यू अ पेन, तुझ्याकडे पेन आहे का. हॅव यू गॉट अ पेन, तुला पेन मिळाला आहे का. किंवा डू यू हॅव अ पेन, तुझ्याकडे पेन आहे का. अशा पद्धतीने आपण डूचा उपयोग करू शकतो. ह्या एक्झाम्पलमधून तुम्हाला कळलंच असेल. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स पहा. आय एम नॉट अँग्री, म्हणजे मी संतापलेलो नाही आहे. आय हॅवंट एनी मनी, माझ्याकडे पैसे नाही आहेत. आय डोंट हॅव मनी, आणि माझ्याकडे पैसे नाही आहेत. तर अशा पद्धतीने आपण हॅवपासून आणि बीच्या रूपांपासून काही क्वेश्चन्ससुद्धा पाहिलीत, काही निगेटिव्हसुद्धा पाहिलीत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचबरोबर फ्रेंड्ससोबत ती शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर न्यू असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. ओके, थँक यू.